नमस्ते, मी रेखा भोजने आज आपणास बेकरीबद्दल माहिती सांगणार आहे। बेकरी पाव, बिस्किटे, केक, बन, रोल, पेस्ट्री यासारखे बेकरी उत्पादन तयार करते आणि विकते। काही बेकरींना कॅफे म्हणून वर्गीकृत केले जाते। धान्याची पिठे मळून, तिंबवून, आंबवून, भाजून बेकरी उत्पादन तयार केले जातात। अंडी, मीठ, लोणी, साखर, दूध, मलाई म्हणजेच क्रीम, मार्गारीन इत्यादी घटक महत्त्वाचे असतात। याशिवाय इतर काही घटक अत्यल्प प्रमाणात वापरण्यात येतात। बेकरी उत्पादनाचा वापर निरनिराळ्या देशात विविध प्रकारे होतो। बेकरी पदार्थ तयार करण्यासाठी कोणत्या आवश्यक वस्तू असतात ते आता आपण पाहूया। मैदा, साखर, दूध, अंडी, बटर इत्यादींचा वापर बेकरीचे उत्पादन करण्यासाठी प्रामुख्याने केला जातो। या सर्व वस्तू एकत्र करून त्याचा एक गोळा करून घेतात। सर्व वस्तू एकत्र करून तयार केलेल्या पिठाला बेक करण्यासाठी म्हणजेच भाजण्यासाठी ओव्हन मध्ये ठेवतात। आणि काही वेळातच आपल्याला बेकरी पदार्थ तयार मिळतात, जसे नान खटाई, खारी, ब्रेड, पाव, केक, बिस्किट इत्यादी। मुलांसाठी गृहपाठ। एक, बेकरीमध्ये तयार होणाऱ्या पदार्थांची नावे सांगा। दोन, बेकरी पदार्थ बनवण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात। तीन, बेकरीतील पदार्थ भाजण्यासाठी कशाचा वापर केला जातो। थँक्यू। नमस्ते, आज मैं आपको